माझं नाव रामचंद्र दिनकर चंदनशिव. माझं वजन ऑपरेशनच्या अगोदर 106 किलो होतं. आता ऑपरेशन होऊन 2 महिने झाले. माझं वजन 88 किलो झाले. पहिल्यांदा मी खुर्चीवर झोपत होतो, आता मी बेडवर व्यवस्थितपणे झोपतो. पहिल्यांदा मी घोरायचो जास्त, आता माझं घोरणं कंप्लीट बंद झालंय. पहिल्यांदा माझे हात पाय वगैरे दुखायचे, आता पाय वगैरे काय दुखत नाही, सगळं फ्रेश आहे.